गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. दिनांक 12/7/2023 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांची माहितीवरून सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अभिलेखावरचे सराईत गुन्हेगार प्रकाश विनायक पाटील याला सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाचे पथकाने ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून हत्यारे, त्यामध्ये अग्निशस्त्र, त्यामध्ये तलवारी, सुरी, तसेच सोने आणि चांदीचे दागिने, काही प्रमाणात कॅश, सोने पिघळणारी मशीन, तसेच कॅश काउंट करणारी मशीन आणि इतर मालविषयक गुन्ह्यामध्ये वापरण्यात येणारी साहित्य यथा कटावणी, हातोडा, सुरी इत्यादी मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचा गुन्हे अभिलेख तपास केला असता त्याचे विरुद्ध सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, गोवा आणि कर्नाटक या ठिकाणी विविध प्रकारचे 45 पेक्षा जास्त मालविषयक गुन्हे त्यांनी केल्याचे निदर्शनास आले. तो काही गुन्ह्यामध्ये फरार आहे आणि काही गुन्ह्यामध्ये तो पाहिजे आरोपी आहे. त्याचे विरुद्ध कणकवली पोलीस ठाण्यामध्ये आर्म्स ऍक्ट या ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे आणि 48,784 इतका किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामध्ये कॅश आहे 4,69,950 रुपये कॅश आहे. तसेच त्यामध्ये सोन्याचे दागिने आहे 9,68,490 इतके किमतीचे सोन्याचे दागिने आहेत. तसेच 3,35,844 रुपयाचे चांदीचे दागिने आहेत. त्यामध्ये काही मोबाईल आणि व्हीकल्स पण जप्त केलेले आहेत. 7 राऊंड आहे पिस्टलचे, एक 12 बोर रायफल आहे आणि त्याचे 27 कारतूस आहे आणि 5 तलवारी आहे आणि इतर छोटे सुरी वगैरे आहे, सुरी, कटावणी वगैरे, हातोडे वगैरे आहे. वस्तूंची सगळी तुमच्याकडे नोंद झाली आहे? येस, आम्ही त्याचा जप्ती पंचनामा करून त्याला जप्त केलेला आहे. खूप मला वाटतं जे फ्युचरमध्ये होणारे गुन्हे त्याला खूप आळा बसेल आणि नक्की जे आपल्याकडे होणारे गुन्हे आहेत त्यामध्ये प्रतिबंध करता येईल. मूळ राहणारा गोवाचा आहे पण तो सिंधुदुर्गमध्ये वास्तव्य करत होता. त्याचा तपास कणकवली पोलीस ठाण्यामार्फत प्रभारी अधिकारी कणकवली करतायत आणि त्यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा मार्फत आणि सायबर शाखा मार्फत योग्य मदत केली जात आहे. तो इथे सराईत गुन्हेगार आहे आणि तो या ठिकाणी आला आहे अशी माहिती मिळाली होती, त्यावरून त्याला ताब्यात घेतले. किती काळ वास्तव्यास होता इथे? त्याचा अजून तपास सुरू आहे पण तो काल आला होता एवढी माहिती मिळाली, त्यावरून ते कारवाई केली गेली आहे. गुन्हे रेकॉर्ड तपासले त्याचे विरुद्ध सावंतवाडी, बांदा, दोडामार, कुडाळ या ठिकाणी टोटल 7 गुन्हे पूर्वी दाखल झाले असे आमच्या निदर्शनास येते. ते रिसेंटच्या काळात आमच्याकडे जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामध्ये त्याचा सहभाग आहे का याचा आम्ही तपास करतो. कशा प्रकारचे गुन्हे? हे सगळे घरफोडीचे गुन्हे आहेत. त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. आम्ही संबंधित जे काही संबंधित आजूबाजूचे जिल्हे आहेत त्यांच्यासोबत पण माहिती शेअर केली आहे. त्याचा पुढील तपास सुरू आहे. काल दिनांक 12/7/23 रोजी जे LCB सिंधुदुर्ग यांनी कारवाई केली त्यामध्ये एकूण 30,48,000 असा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये पिस्टल आहे, त्यामध्ये 12 बोर रायफल, तसेच काही जिवंत कारतूस, तसेच काही प्रमाणात कॅश, सोने चांदीचे दागिने, तसेच मालाविषयक गुन्ह्यामध्ये वापरण्यात येणारे साहित्य, कटावणी, हातोडा इत्यादी मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्याचा गुन्हे अभिलेख तपास केला असता त्याचे विरुद्ध सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी,
गोवा आणि कर्नाटका या भागात गुन्हे असल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्या आरोपीविरुद्ध आम्ही शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करून कणकवली पोलीस स्टेशनने त्यांना अटक करून पुढील तपास करीत आहे. त्याचे विरुद्ध जे काही गुन्हे दाखल आहेत तो काय गुन्ह्यामध्ये फरार आहे, पाहिजे आहे, त्याचा आम्ही माहिती गोळा करून पुढील कारवाई करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.